डे 44. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम। जय जय रघुवीर समर्थ। समर्थ दासबोध विचार श्री गणेश स्तवन 13वे सत्र। नानायाती कुसुममाळा व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदय कमळा वरी पदक शोभे श्रीराम। 1-2-19। नाना याती कुसुममाळा व्याळपर्यंत रुळती गळा। श्री गणेशाच्या लांब गळ्यात अनेक जातींच्या फुलांच्या माळा पोटावरील सापापर्यंत रुळत आहेत। समर्थांनी पुष्पहारांचे माप देखील सांगितलेले असल्यामुळे त्याचेही विशेष योगिक महत्व आहे असे समजावे। असो, नाना याती म्हणजे अनेक जातींच्या, फुलांच्या अनेक जाती आहेत। फुलांचे रंग, आकार, अनुवंशिक गुणधर्म, वाढण्याची पद्धत, उमलण्याची वेळ यानुसार त्यांची जात ठरते। गुलाब, चमेली, कमळ, कदंब, रातराणी, शेवंती, झेंडू ह्या फुलांच्या काही जाती आहेत। अशा अनेक जातींच्या फुलांच्या माळा श्री गणेशाने परिधान केलेल्या आहेत, ज्या शृंगार व ऐश्वर्याबरोबरच समर्पण भावाचे प्रतीक आहेत। तसेच ज्या प्राकृतिक सौंदर्य व सुगंधासोबतच पावित्र्य व दैवी गुणांनी परिपूर्ण आहेत। रत्नजडित हृदय कमळा वरी पदक शोभे। श्री गणेशाच्या वक्षस्थळावर रत्नजडित पदक शोभत आहे। हे हृदयस्थानावरील अनाहत चक्राचे प्रतीक समजावे। नानायाती कुसुममाळा व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदय कमळा वरी पदक शोभे श्रीराम। कटिप्रदेश, पोट, हृदय, कंठ यांचे दर्शन करून 17व्या ओवीत नमूद केलेल्या चतुर्भुज श्री गणेशाच्या हातातील प्रतीकांचे वर्णन आता पहा। शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती श्रीराम। 1-2-20। श्री गणेशाच्या एका हातात तेजस्वी व धारदार परशु, दुसऱ्या हातात अंकुश, तिसऱ्या हातात कमळ व चौथ्या हातात मोदक आहे, ज्याच्यावर त्याची अतिप्रीती आहे। हे सर्व श्री गणेशास शोभून दिसत आहे। श्रीराम। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। श्री गणेश चतुर्भुज लंबोदर आहेत। श्री गणेशाने पितांबर परिधान केले आहे। आजचे प्रश्न। श्री गणेशाच्या वक्षस्थळावर काय शोभून दिसते? श्री गणेशाच्या हातात काय काय आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, तवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।